विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे। काल मी एका स्टुडंटशी बोललो, सबस्क्राइबर होता तो, त्याने मला सांगितलं की त्याला सीईटी मध्ये 122 स्कोर झालाय, जेई मध्ये 91 पर्सेंटाइल मेन्सला होतं आणि तो रिपीट करणार आहे। प्रथम तर मला धक्काच बसला की सीईटीला जर 122 मार्क असतील, ओके, तर रिपीट करायची गरजच काय आहे? काय गरज आहे? 122 हा बेस्ट स्कोर आहे। मी त्याला विचारलं तुला का रिपीट करायचं आहे, तर त्याचं सरळ म्हणणं होतं की घरातले म्हणतायत की तू जेई वर अजून फोकस कर, तुला अजून चांगले पर्सेंटाइल मिळतील आणि आपल्याला बेस्ट कॉलेज मिळेल। आता मला एक म्हणायचं आहे, मला तुम्हाला विचारायचं आहे की 122 स्कोर असून आता ठीक आहे 91 पर्सेंटाइल आहे जेईला, रिपीट करायची गरज आहे का? हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे बरं का। मी त्याला म्हणलं नाही की करू नको किंवा कर, मी त्याला म्हणलं योग्य विचार करून निर्णय घे। मी त्याला सल्ला काय दिला हे तुम्हाला मला सांगायचं आहे। मी त्याला म्हणलं की तू ऍडमिशन प्रोसिजर मध्ये भाग घे, रजिस्ट्रेशन कर, पुन्हा असं गिल्टी फील व्हायला नको। कारण माझ्या वेळेस काय झालं तुम्हाला माहित आहे का की फर्स्ट राऊंडला ऍडमिशन जेव्हा फुल झालं मला मिळालं नाही, मला माहितीच नव्हतं की सेकंड थर्ड फोर्थ राऊंड असतात म्हणून, माहित नव्हतं आणि त्याच्यामुळे माझं थोडंसं नुकसान झालं, लक्षात घ्या। म्हणजे काउन्सिलिंग तर इम्पॉर्टंट आहे, यश दादा तुम्हाला काउन्सिलिंग करतोयच, लक्षात घ्या। आणखीन जिथं तुम्हाला वाटेल ना हे हा ठीक आहे विश्वासू आहेत आपण करू शकतो, अशा ठिकाणी तुम्ही काउन्सिलिंग नक्की घ्या। मेन पॉइंट मला डिस्कस काय करायचं आजच्या व्हिडिओमध्ये, असा एक स्टुडंट नाहीये, असे हजारो स्टुडंट आहेत की जे आपल्या मार्कावर सॅटिस्फाईड नाही आहेत आणि त्यांनी डिक्लेअर करून टाकले की आम्ही रिपीट करणार। माझं काय म्हणणं आहे, करा रिपीट, ठीक आहे, मी तुम्हाला अडवणार नाहीये, करा रिपीट, पण ऍडमिशन जे काय काउन्सिलिंग प्रोसेस असेल, ऍडमिशनची प्रोसेस असेल त्यात भाग घ्या, तुम्हाला अनुभव येईल, निदान डॉक्युमेंट्स कुठले लागतात हे कळेल, प्रोसेस कशी असते हे कळेल। आणि मी तुम्हाला सांगू का, तुमची फक्त ना 18 मिनिटं द्या मला, मी नाही व्हिडिओ 18 मिनिटाचा करणार, लक्षात घ्या। 18 मिनिटाचा एक व्हिडिओ बघायची मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय। चॅनलचं नाव आहे इझी कन्सेप्टवाला, ओके। ज्यांचं चॅनल आहे त्याचं नाव मला माहित नाहीये, ओके। मी काल एक व्हिडिओ मात्र बघितला, माझ्या सजेशन मध्ये तो होता, त्यात मी बघितलं की 68 पर्सेंटाइल फक्त आहे स्टुडंटला, फक्त 68 पर्सेंटाइल, तरी देखील प्रॉपर ऑप्शन फॉर्म भरल्यामुळं बेस्ट कॉलेज मिळालेलं आहे। मग मला सांगा किती मग म्हणजे बेस्ट वाटतं ना ऐकायला, लक्षात घ्या। 68% पडलंय म्हणून निराश होऊन, हताश होऊन, ठीक आहे रिपीट करूया हे करूया असा विचार करण्याच्या ऐवजी हे जे चॅनल ज्यांचं आहे त्या स्टुडंटनं काय केलं की प्रॉपर त्यानं काउन्सिलिंग स्वतः रिसर्च केलंय। त्या 18 मिनिटाच्या व्हिडिओ त्यानं काय काय केलं ते सगळं सांगितलंय की ऑप्शन फॉर्म भरताना कॉलेजची लिस्ट कशी तयार केली, कॉलेजचं कोणतं कॉलेज चांगलं कोणतं कॉलेज खराब असं काय क्रायटेरिया न ठेवता कट ऑफ वरून कसं कॉलेजची लिस्ट तयार केली, हे सगळं त्या 18 मिनिटाच्या व्हिडिओत ना त्या सरांनी म्हणून आपण एक्सप्लेन केलंय। मुद्दा काय माहिती आहे का, मी स्टुडंटच समजतो, ठीक आहे। मेन पॉइंट काय की त्यांनी काउन्सिलिंग सुद्धा मुलांना प्रोव्हाइड केलंय। महत्वाचा मुद्दा काय माहिती आहे का इथं, की तुम्ही होप्स म्हणतो ना, आशा सोडू नका। हा 68 पर्सेंटाइल नाही, मी तुम्हाला सांगू का अतिशय लो स्कोर असणाऱ्या मुलाला सुद्धा चांगलं ऍडमिशन मिळालंय। पण इथं मी तुम्हाला सांगतो कुठल्याही ट्रॅपमध्ये तुम्ही फसू नका। बरेचसे लोक तुम्हाला भेटतील की या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळवून देतो, कमी पर्सेंटाइल असले तर काय हरकत नाही, एवढे पैसे फक्त भरावे लागतील, नका। इंजिनिअरिंगच्या कॉलेजमध्ये तुम्ही रियालिटी अशी आहे की कितीतरी जागा या शिल्लक राहतात। आता मी कुठल्या कॉलेजचं नाव न घेता सांगतो, मी बघितलंय 400-500 इंटेक आहे अशा कॉलेजेसमध्ये, फक्त 50 आणि 60 जागा फक्त भरल्या जात आहेत, 10%। मग अशा वेळेस डोनेशन असल्या गोष्टी नका करू बाळांनो, ओके, करू नका। बरं तुम्हाला काय करायचं आहे, फ्युचर तुम्हाला कशात करायचं आहे हे पण तुम्ही डिसाईड करा ना, ओके। मग या व्हिडिओचा मेन माझं मोटिव्ह काय माहिती आहे का, घाई गडबडीत कोणतंही डिसिजन घेऊ नका, ओके। हे चॅनल तुम्ही फॉलो करा, खूप तसे 7 आणि 8 हजार सबस्क्रायबर म्हणजे खूप कमी आहेत या चॅनलसाठी, लक्षात घ्या। हे चॅनल तुम्ही जास्तीत जास्त मुलांवर शेअर पण करा। डॉक्युमेंट्स कुठे लागतात त्याचे पण व्हिडिओ आहेत, ऑप्शन फॉर्म कसा भरायचा त्याचा सेपरेट व्हिडिओ आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला या चॅनलवर मिळतील। म्हणजे यश त्याचं चॅनल आहेच बाळांनो, त्याचबरोबर हे चॅनल सुद्धा बेस्ट वाटतंय, ठीक आहे। मग या व्हिडिओत मला एवढंच सांगायचं होतं, मग ऑल द बेस्ट, धन्यवाद।